Hi guys, my name is Yash. Today I am going to teach you how to shoot rain. If you want to watch this video in English, click on that CC button so the English subtitles will be enabled. तर एक दिवस मी असाच बसलेलो आणि बघत होतो पाऊस खूप छान पडतोय, तर मी डिसाईड केलं की एक मस्त रील बनवूया ज्याच्याने आपल्याला पाऊस दाखवता येईल. असं खूप जोरात पाऊस पडतोय, वातावरण एकदम असा मूडी झालाय, म्हणून बोललो चला कॅमेरा काढतो आणि मग शूट करायला गेलो. तर शूट करायला गेल्यावर कळालं की अरे कॅमेरामध्ये तर पाऊसच दिसत नाही, किती जोरात पाऊस आहे. फक्त असे नॉर्मल असं ब्लरी लाईन्स वगैरे दिसत आहेत, असं एकदम असं सिनेमॅटिक नव्हतं वाटत. मग मी विचार पडलो की असं का होतं. मग मी थोडं रिसर्च केलं, मग मला कळालं की पाऊस तर कॅमेराला दिसतच नाही, तो फक्त असा ब्लरी धोक्यासारखा वाटतं. मग मी विचार केला की फिल्म्समध्ये कसे दाखवतात पाऊस, मग फिल्म्समध्ये कसे दाखवतात. मग त्याच्यावरती परत रिसर्च केलं आणि मग कळालं की फिल्म्समध्ये पाऊस दाखवण्यासाठी ॲक्च्युअल पाऊस पडतच नाही, ते जनरेट करतात. पाऊस जनरेट करतात म्हणजे पाण्याचे मोठे मोठे टँकर्स आणतात आणि पाईपलाईन्सनी पाणी उडवतात. मग त्यांना कंट्रोल करता नाही येतं, किती मोठे ड्रॉप्स असतील, किती स्पीड असेल त्या ड्रॉपलेट्सचा, ते सर्व आपल्याला कंट्रोल करता नाही येतं. मग मी डिसाईड केलं की आपण बघूया की काही मेथड आहेत का आपण नॅचरल पावसाला कसं दाखवू शकतो. कारण प्रत्येक जण तर मोठे मोठे टँकर्स आणून पाणी तर नाही उडवत बसणार ना. म्हणून मग मी विचार केला की बघूया नॅचरल पावसाला कसं दाखवू शकतो. आणि मी 5 टिप्स शोधलेल्या आहेत, त्याच्याने तुम्हाला नॅचरल पाऊस आपल्या मोबाईलनी किंवा कॅमेराने शूट करून लोकांना दाखवता नाही. जसं रील्स असेल, IGTV असेल, यूट्यूब असेल, ब्लॉग असेल, सिनेमॅटिक शॉर्ट्स असतील. सो लेट्स स्टार्ट. टिप 1, शूट स्लो मोशन. म्हणजे स्लो मोशनमध्ये शूट करा. म्हणजे 60 FPS किंवा 50 FPS किंवा 100 FPS किंवा 120 FPS, जी पण कॅमेऱ्याची जो सर्वात स्लो काढू शकतो ती तुम्ही शूट करा. त्याच्याने तुम्हाला पावसाचे ड्रॉपलेट्स दिसतात, पडताना दिसतील, कशावर तरी असा इम्पॅक्ट होताना दिसेल. त्याच्याने मग तुम्हाला स्लो मोशनमध्ये तुम्हाला दाखवता येईल की पाऊस कुठेतरी पडतोय. म्हणजे तुम्हाला एक ॲटमॉस्फिअर तयार करता येईल की पाऊस पडतोय, सर्व धावतायत, ढगाळ वातावरण झालंय, सर्व आपल्याला दाखवता येईल. मग फर्स्ट टिप आहे की तुम्ही स्लो मोशनमध्ये शूट करा. सेकंड टिप, इम्पॅक्ट ऑफ द रेनड्रॉप्स. म्हणजे तुम्ही रेनड्रॉप्स कुठे पडतायत, कशावरती पडतायत ते तुम्ही शूट करा. जसं की पाण्यावरती पडतायत रेनड्रॉप्स, एक पडत झालं त्याच्यावरती पाण्यावरती पडतायत, किंवा पत्र्यावरती पडतायत, किंवा झाडांच्या पानावरती पडतायत. त्याच्याने मग तुम्हाला ड्रॉपलेट्स पडताना दिसतील. आणि वरना काय पडतं, वरना ड्रॉपलेट्स पडतात म्हणजे पाऊसच आहे. मग सबकॉन्शियसली सर्वांना तसंच वाटेल की पाऊस पडतोय, ओलं वातावरण आहे, सर्वीकडे ढगा असतील आणि मग असं थोडा ग्लूमी टाईप वातावरण असेल. ही तुमची सेकंड टिप आहे की इम्पॅक्ट ऑफ द रेनड्रॉप्स. थर्ड टिप, बॅकलिट द रेन. म्हणजे बॅकलिट लाईट म्हणजे काय असते, जी मागून लाईट येते. म्हणजे आता ही खिडकी आहे, ती मला मागून लाईट अप करते. बॅकलिट लाईटची स्पेशालिटी असते की ती सब्जेक्टला आणि बॅकग्राऊंडला सेपरेट करते. मग हेच फॉर्म्युला तुम्ही रेन सोबत करा आणि मग तो तुम्हाला असा वेगळा दिसेल, पार्टिकल्स पडतायत आणि मग मागून लाईट येते. जसे की आपण रात्री बघतो की गाडी पास होते आणि पाऊस पडतोय, मग ते पावसाचे ड्रॉप्स दिसतात. किंवा मग स्ट्रीट लाईट बघतो तर पाऊस पडत असल्यावर आपल्याला पाण्याचे लाईन्स दिसतात असे पडताना वगैरे. तुमची थर्ड टिप ही आहे की तुम्ही रेनला बॅकलिट करा. फोर्थ टिप, शूट इन डार्क बॅकग्राऊंड. म्हणजे तुमची बॅकग्राऊंड समज डार्क असली आणि आपले ड्रॉपलेट्स असतात तो व्हाईट, त्याच्यामुळे ते दिसून येतात, उठून येतात. म्हणून तुम्ही मॅक्झिमम ट्राय करा की डार्क बॅकग्राऊंडमध्ये शूट करायचं. जसं की डार्क हिरवी पानं असतील तर मग ते आपले ड्रॉप्स दिसतील, किंवा सिमेंटची कोणती तरी अशी नॉर्मल सिमेंटची भिंत असते त्याला बॅकग्राऊंडमध्ये ठेवून शूट केलं तर तुमचे ड्रॉपलेट्स चांगले दिसतील. किंवा रोडवरती बघा, समज तुम्ही आकाशाकडे पॉईंट करून शूट करायला गेलात तर तुम्हाला दिसणार नाही ड्रॉप्स, कारण का तो व्हाईट असतो. असं काहीतरी बॅकग्राऊंड ठेवा, त्याच्याने तुमचे ड्रॉप्स दिसतील. म्हणून तुम्ही मॅक्झिमम वेळा डार्क बॅकग्राऊंडमध्ये शूट करा, म्हणजे तुमचे ड्रॉप्स असे उठून दिसतील. ही तुमची आहे टिप 4, शूट इन डार्क बॅकग्राऊंड. फिफ्थ टिप, डार्क अँड मूडी कलर ग्रेड. तुम्ही नोटीस केलं असेल की कोणत्याही मूवीमध्ये आपल्याला पाऊस, किंवा कोणत्याही ब्लॉगमध्ये असेल किंवा सिनेमॅटिक सिक्वेन्समध्ये असेल, पाऊस दाखवायचा असेल तर असं डार्क मूडी असा कलर ग्रेड देतात. तो आपल्या सबकॉन्शियसमध्ये बसलेला आहे की पाऊस पडतो तर तो अंधार करून पडतो, सर्व असा डार्क दिसतं, सर्व आपल्याला असं सॅच्युरेटेड नसतं तर ते थोडंसं डल असतं, सर्व असं शॅडोज जास्त डार्क असतात. तर तुम्ही पोस्ट प्रोडक्शनच्या वेळी तुम्ही तुमची कलर ग्रेडिंग ही थोडी डार्क ठेवू शकता, असं थोडे मोडी ठेवू शकता. सर्व म्हणजे सॅच्युरेशन थोडं कमी करू शकता. तुम्ही तुमच्या कोणत्याही कलरला थोडंसं डार्क करा, म्हणजे असं थोडं मोडी करा. तुम्ही आकाशाला थोडं डार्क करा, पानांना डार्क करा, सर्व असं डार्क दिसलं पाहिजे, मोडी दिसलं पाहिजे. आणि एक प्रो टिप आहे की तुम्ही थोडीशी शार्पनेस वाढा, त्याच्याने तुमचे रेन ड्रॉप्स अजून उठून दिसतील.
तर हे माझ्या होत्या 5 टिप्स. फर्स्ट होती शूट स्लो मोशन, सेकंड होती इम्पॅक्ट ऑफ द रेन ड्रॉप, थर्ड होती बॅकलिट द रेन, फोर्थ होती शूट इन डार्क बॅकग्राऊंड आणि फिफ्थ होती डार्क अँड मुडी कलर ग्रेड. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही मला पहिल्यांदा बघत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करा. आणि जर तुम्हाला अशाच व्हिडिओ आवडत असतील तर मी अशाच व्हिडिओ दर आठवड्याला आणतो, तर प्लीज सबस्क्राईब करा. पीस.